तुम्ही ऐकलं असेल वर्ल्डात सगळीकडे आता पुढे उपकार मारामाऱ्यातले वर जातले लढाई जातली सगळी आणि आमच्याकडे इथे उदक असा आणि आम्ही सदांच म्हणतात आमचे उदक आम्ही बाहेर हाडुया आणि आम्ही डॉलर हाडुया तर पाऊंड किती मेट्रिक हाडुया आणि आमचे उदक तांकां दिवया पेट्रोल आमकां हाडुया आणि आमकां सवाय भितर जातले. We have to save soil and we have to save water. जे आदल्यांनी आमकां राखून दवरलेले शेणगान जावं गोरवां जावं गायांगेन जावं भाजी रोयन जावं इल्लेशें शीत जेवण आनी म्हयन्या एक पावट चिकन हाय आमी इतू फास्ट जावले पयश करपाक आनी ग्रेस जावपाक आनी आतां पयश मोडटात दुयेंसाक.